नमस्कार अपना सर्वान आज प्रथम अपना सर्वान जे शिवराय जे जिजाऊ जे ज्योति जे क्रांति जे भीम जे बिरसा मुंडा मित्रों हो पालकांनो आणि विद्यार्थी मित्रांनो आज अपन अशा एक व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी किंवा मुलाकात घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण इप्टा संघटनेच्या वतीने जमलेलो आहोत। खरतर हे व्यक्तिमत्व म्हणजे असं खूप काही मोठं व्यक्तिमत्व नसून एक छोटीशी कन्या आहे जिचं नाव असं जरा वेगळ्या प्रकारचं आहे का कल्पना विजय। खरतर ह्या वयामध्ये लेकरं जेव्हा खेळत असतात बागडत असतात त्या वयामध्ये गाथण आपलं जे काही ज्ञान आहे हे ज्ञान अद्ययावत कसं करता येईल यासाठी तिने खूप प्रयत्न केला। तिला इंग्रजी विषयाबरोबरच ते ब्रिटिशकालीन जी काही इंग्रजी आहे किंवा स्पॅनिश आहे या भाषांचा देखील ह्या वयामध्ये अभ्यास केलेला आहे। एवढंच नाही तर प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना देखील अर्थात तिचं शिक्षण जे आहे याबरोबर मला सांगावंच वाटतं की तिचं शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नोंदवडी इथे झालेलं आहे, परंतु इंग्लिश किंवा इंग्रजीमधून तिची जी कमांड आहे ते अतिशय प्रभुत्व जे आहे अतिशय चांगल्या प्रकारचं आहे। आणि म्हणून कुठल्या प्रकारच्या पालकांच्या मनामध्ये ज्या काही भीती असतात शंका असतात त्या शंका दूर करण्यासाठी ही खास आजची मुलाखत आपण गाथाची घेत आहोत। खरं तर प्रत्येक आई बापांसाठी गाथा हे आयडॉल असावं असेल असं माझ्यासारखीला वाटतं आणि म्हणून आज आपण गाथाकडे वळत आहोत। आपण आता गाथाशीच संवाद साधतोय तर गाथा तुझं गाथा कल्पना विजय हे जे नाव आहे आपण पाहतो भारतीय संस्कृतीमध्ये की साधारणतः आडनावं लावली जातात पण तुझं असं नाव काय आहे गाथा कल्पना विजय? जी भारतीय व्यवस्था आहे त्यामध्ये जे आपलं आडनाव जे आहे ते जात दाखवण्याचं काम करतं आणि मी माझ्या आई वडिलांना असा प्रश्न विचारला की माझं नाव असं काय बाकीच्यापेक्षा वेगळं की गाथा कल्पना विजय माझ्या नावात आडनाव का नाहीये, तर त्यांनी मला सांगितलं की आपण सगळे भारतीय आहोत आणि जात म्हणजे माणसांना माणसापासून दूर नेते म्हणून आपण आडनाव न लावता माझं माझ्या आईचं आणि माझ्या बाबांचं नाव आहे। अरे म्हणजे खरं तर तुझ्या आईवडिलांना देखील धन्यवाद द्यावं लागेल। आणि तुझं सुरुवातीचं म्हणजे तू आता अगस्त ऍच्युला शिकतेस ना अगोदरचं शिक्षण तुझं मला समजल्याप्रमाणे नवलेवाडी इथे झालेलं आहे, मग नवलेवाडीमध्ये शिक्षण झालेलं असताना देखील तुझं इंग्रजीवर जे प्रभुत्व जे आहे ते खूप चांगलं आहे म्हणजे आम्ही देखील ऐकलंय तुझे चॅनल आम्ही बघितले तुझे युट्यूबवर तुझे काय अपलोड केलेले व्हिडिओ आहेत ते देखील आम्ही तुझे फॉलोअर्स आहोत, मग हे ज्ञान जे आहे ते तू कसं मिळवलंस? मी सुरुवातीपासूनच माझ्या आई वडिलांनी मला असं कधीच म्हटलं नाही की तू मोबाईल घेऊ नकोस किंवा कॉम्प्युटर घेऊ नकोस, तर ते जेव्हा मी इंटरनेट बघायचे तेव्हा युट्यूबच्या ज्या व्हिडिओ होत्या तेव्हा मी बघत असतानाच मला फॉरेनचे जे युट्यूब चॅनल आहेत ते मला सापडले आणि मी मग त्याचे व्हिडिओ बघायला लागले। त्याच्यानंतर मी काही इंग्लिश गाणे ऐकायला लागले, त्याच्यानंतर काही थोडेसे पिक्चर पण बघितले आणि ते ऐकून ऐकून माझ्या ते मनात बसलं अरे हे तर खूप छान आहे मग आपण पण असं का नाही करू शकत, मग मी ते ऐकलं आणि मी स्वतः बोलण्याचा प्रयत्न केला आणि मग आता मला ते जमलं। मग नवीवाडी सारख्या ठिकाणी तिथे मराठी शाळा होती ना तरी देखील तुझं इंग्रजी इतकं सुंदर असताना मग तिथल्या शिक्षकांची तिथले जे शिक्षक होते त्यांचं शिकवण्याचं वेगळं काय होतं की तू स्वतः सगळं डेव्हलप केलं? मी जे माझे शिक्षक होते त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं, मला काही अडचण आली किंवा मला काही माहिती हवी असली तर मी कधी त्यांना विचारलं तरी ते मला भरपूर माहिती सांगायचे आणि माझी एखादी गोष्ट समजा चुकली तर ते मला सुधारायचे आणि पुढच्या वेळेला असं होऊ नये म्हणून मग ते मला समजून सांगायचे। आता तू ज्या भाषा शिकतेस मग त्या कोणकोणत्या भाषा शिकतेस? मी सध्या ब्रिटिश ऍक्सेंट आणि अमेरिकन ऍक्सेंट आणि थोडी थोडी स्पॅनिश। थोडस ब्रिटिश जे आहे इंग्रजी तिला आमच्या सर्वांना बोलून दाखवू शकतो? बरं मग मी माझं इंट्रोडक्शन हरकत नाही। हे गाईज वेलकम हियर, सो टुडे माय नेम इज गाथा अँड आय एम अ युट्यूबर, आय स्टडी इन 8th स्टँडर्ड अँड करंटली आय एम लर्निंग गेम डेव्हलपमेंट एज वेल। क्या बात है, वेरी गुड। तू आता माध्यमिक अगस्ती विद्यालयामध्ये शिकतेस पण तिथल्या शिक्षकांचं तुझ्या याच्यामध्ये काय काय भूमिका राहिली? ते मला नेहमीच सपोर्ट करतात आणि मार्गदर्शन करतात, त्यांना सुद्धा समजा मी एखादी नवीन गोष्ट शिकले तर मी त्यांना जेवढ्या उत्सुकतेने मी त्यांना सांगते तेवढ्याच उत्सुकतेने ते मला परत उत्तर पण देतात आणि मला अजून प्रोत्साहन देतात। तू चौथीला असताना मला वाटतं की चला आनंदाने वाचूया हे जे
पुस्तक आहे लिहिण्याचा तू प्रयत्न केलास, मग ह्या पुस्तक लिहिण्यापाठीमागे तुझी प्रेरणा कोण आहे किंवा हे कसं तू करू शकतेस? मी जेव्हा तिसरीला होते तेव्हा माझी आई तिची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती ते जर्नल आर्टिकल असं बरंच काय काय लिहितात आणि मी दोघांना पण काम करताना बघायची की ती काहीतरी लिहितात. मग मी त्यांना विचारलं आई तुम्ही असं काय करताय, मग त्यांनी मला सांगितलं की आम्ही आर्टिकल जर्नल बुक्स असं लिहितो. मग मी पण त्यांना असं उत्सुकतेने विचारलं की मी पण माझं पुस्तक नाही लिहू शकत का, तर ते म्हटली तू लिहू शकतेस. आणि मग मला ती तशी आयडिया आली आणि मी माझ्या तीन मैत्रिणी मधुरा, दर्शना आणि मधुश्री त्या माझ्या खूप जिवलग मैत्रिणी आम्ही चौघींनी मिळून तिसरीला असताना ह्या पुस्तकाची आयडिया आली आणि आम्ही गोष्टी लिहायला सुरुवात केली. त्याच्यानंतर बरोबर आम्हाला एक वर्ष लागलं आम्ही शाळेच्या वेळात वगैरे ते करून हे पुस्तक लिहिलं. त्याचे जे संपादन आहे अनुवाद आहे तो मी केला, त्याचं टायपिंग ते पण मीच केलं आणि ह्या पुस्तकातले जे चित्र आहेत ते मधुश्रीने काढले आणि ती खूप उत्तम अशी चित्रकार आहे. बेटा जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळा जी मराठी मीडियम ज्या आहे त्या मराठी मीडियम कडे पाहण्याचा पालकांचा किंवा सगळ्यांचा जो दृष्टिकोन आहे हा वेगळ्या प्रकारचा आहे की इतर मीडियम मध्ये जर आपण किंवा इंग्रजी मीडियम मध्ये जर लेकर शिकले तर चांगल्या प्रकारचे शिकू शकता, चांगल्या प्रकारचं ज्ञान त्यांना मिळू शकतं. अशी जी काही मीडियाद्वारे वेगळं किंवा लोकांद्वारे पसरवलं जातंय ते त्याच्यामध्ये तुला काय वाटतं? म्हणजे नेमकं मराठी मीडियम मध्ये शिकणारी मोठी मुलं कमी कच्ची राहतात की इंग्लिश मीडियम मध्ये शिकल्यामुळे खूप त्यांचं ज्ञान वाढतं, असं तुझं काय मत आहे? माझं पहिले मी मला मुलांना असं सांगू इच्छिते की तुमचा जो म्हणजे मराठी शाळेतल्या बऱ्याचशा मुलांमध्ये असा एक न्यूनगंड तयार होतो की आपण मराठी शाळेत शिकतोय आणि जे इंग्लिश मधले जे मुलं आहेत इंग्लिश मीडियम मधले तर त्यांच्या एवढा असं आपल्याला इंग्लिश बोलता येणार नाही किंवा ते जे आपल्यापेक्षा चांगले इंग्लिश बोलू शकतात आपण मराठी शाळेत शिकतो मग आपल्याला इंग्लिश जमत नाही. तर मला त्यांना असं सांगायचंय की मी सुद्धा मराठी शाळेतच शिकलेली आहे आणि असं काही नसतं, मीडियम हे आपल्याला एक शिकण्याचं फक्त माध्यम आहे, शिकायचं आपल्यालाच असतं आणि कुठेही शिकलो तरी शेवटी समजून घेण्याची जी वृत्ती आहे ती आपल्यातच असली पाहिजे. त्याच्यामुळे मराठी शाळेत शिक्षण खूप उत्तम मिळतं आणि तिथे शिकणारे मुलं सुद्धा इंग्लिश शिकू शकतात, त्याच्यावरती कमांड मिळवू शकतात. मग तुझं इंग्रजीवर जे प्रभुत्व मिळवलेलं आहे या पाठीमाग कोण आहे किंवा मग हे प्रभुत्व मिळवून देण्यामध्ये कुणाचा जास्त हात लागला किंवा हातभार लागलेला आहे? त्याच्यामध्ये माझे शिक्षक, माझे आई वडील, अगदी माझे मित्र मैत्रिणी, त्याच्यानंतर जे इंटरनेट आणि जे सुविधा ज्या आहेत त्या सगळ्यांचं खूप मोठं आहे. आता आपण बघतो की डिजिटल दुनियेमध्ये वावरत असताना पालकांची मोबाईल किंवा इतर सगळ्याच डिजिटल दुनियेमध्ये बघत असताना की पालकांच्या मुलांना मोबाईल द्यावे की नाही, मग त्याचे परिणाम कसे होऊ शकतात, असा एक पालकांमध्ये एक प्रश्न निर्माण झालेला असतो. मग तू पालकांना काय सांगशील की मोबाईल शिक्षण किंवा मग मोबाईल देणं योग्य की अयोग्य किंवा मग त्याचा विपर्यास कशा प्रकारचा काय करू शकतो? त्याच्याबद्दल मी असं बोलेल की मी जेव्हा लहान होते अगदी पहिलेला होते जेव्हापासून मला कळतंय तेव्हापासून मी कॉम्प्युटर मोबाईल ह्या सगळ्या गोष्टी वापरते आणि मला असं पहिल्यांदा पालकांना असं सांगूशी वाटेल की जेव्हा आपण मुलांना म्हणतो की हे घेऊ नको किंवा मग हे याच्यापासून दूर राहा ते आम्हा मुलांना तेच करायला जास्त आवडतं आणि माझे आई वडील मला असं म्हणत नाही, ते उलट म्हणतात की म्हणजे तू वापरू शकतेस. पण त्यांनी मला असं सांगितलं की आपण ते कसं वापरायचं किंवा आपण त्याचा चांगला उपयोग कसा करू शकतो. आता हे जे डिजिटल मीडिया आहे अगदी सोशल मीडिया सुद्धा ते खूप ऍडिक्टिव्ह असतं आणि त्याच्यात माणूस एकदा गुंतला की मग त्याच्यातून बाहेर पडणं थोडं अवघड असतं आणि ह्याचा वापर आपण चांगला करू शकतो. जसं काही युट्यूबवरती आपल्या शाळेच्या व्हिडिओ किंवा आपल्याला एखादी नवीन माहिती पाहिजे किंवा नवीन गोष्ट शिकायची ती आपण त्याच्यावरून घेऊ शकतो आणि सोशल मीडिया जेव्हा आपण स्क्रोल करायला लागतो तेव्हा आपण त्याच्यात गुंतल्यानंतर बाहेर पडणं अवघड असतं. त्याच्यामुळं आपण दुसऱ्यांचे फॉलोअर न बनता आपण स्वतः त्याच्यावर आपले विचार टाकले पाहिजेत असं मला वाटतं. असं ऐकलं की ती बरीचशी पुस्तकं आतापर्यंत महामानवाची वाचलेली आहे, मग हे पुस्तक वाचावी किंवा पुस्तकातून ज्ञान मिळतं किंवा पुस्तक तुमची मस्तक घडवतात हे तुला कोणी सांगितलं? आता पहिल्यापासूनच मी जशी म्हणजे लहानाची मोठी झाले तशी मी माझ्या घरात माझ्या आजूबाजूला सगळीकडे पुस्तकं बघते आणि जसं मला कळते जेव्हा मला वाचता येत नव्हतं तेव्हा माझी आई आणि बाबा दोघेही बसून मला पुस्तकं वाचून दाखवायची. आधी मी गोष्टींची पुस्तकं वाचली ती ऐकून मला खूप छान वाटायचं. मग मला जसं जसं वाचता यायला लागलं तसं तसं मग मी वाचत गेले आणि मग मला त्याचा छंद लागला.
आज आपण पाहतो की फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप असेल, या अनुषंगानं अनेक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. मग नेमकं हे याचा वापर कितपत करावा किंवा वापरू नये इथपर्यंत आलेले आहे. नेमकं तुला काय वाटतं तुझ्या ह्या छोट्याशा वयामध्ये? मी सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरते आणि सुरुवातीला मीही त्याची एक ऍडिक्टिव्ह होते. पण जेव्हा मला आई बाबांनी समजून सांगितलं की याच्यात गुंतण्यापेक्षा आपण त्याचा चांगला वापर कसा करू शकतो हे बघितलं की मी आपण आपोआपच त्याच्यातून बाहेर निघू. मग त्याच्या नंतर माझा युट्यूब चॅनल होता, म्हणजे आहे अजूनही, तो मी शेअर करते. जे माझे विचार आहेत ते मी त्याच्यावरती मांडते. आणि मी सुद्धा आधी फॉलोअरच होते, पण आता मी फॉलोअर नसून मी स्वतःच टाकते, त्याच्यामुळं मग मी ऍडिक्टिव्ह नाही आता. आणि मग कोरोनाच्या म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये, कोरोना आल्यानंतर लॉकडाऊनचा जो कालावधी सुरू झाला, त्यामध्ये तू नेमकं काय केलं? म्हणजे इतरांना कसं बोर होतो किंवा काही मुलं म्हणतात की आम्हाला शाळेत गेलं पाहिजे, शाळेत आम्हाला घरी जमत नाही किंवा करमत नाही, शाळेत गेल्यानंतरचा एक वेगळा हे असतो, अंतर्भाव असतो. किंवा आपण आता पाहतो की शिक्षक आणि विद्यार्थी हा जो दुरावा आहे, हा ओलावा जो आहे किंवा आस्था आहे किंवा प्रेम आहे, हे थोडंसं दूर होत चाललं असं तुला वाटत नाही का? नाही, ते नक्कीच तसं होतंय. जे आपण शाळेत जाऊन जे शिकतो, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर मिळून जे शिकतो आणि ऑनलाईन शिकण्यामध्ये नक्कीच फरक आहे. पण सध्या असं काळ आहे की आपण बाहेर जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण स्वतःच शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ह्या लॉकडाऊन मध्ये मी गेम डेव्हलपमेंट शिकतेय आणि माझा एक मित्र आहे इटलीचा, त्याच्यासोबत मिळून मी एका प्रोजेक्ट वरती काम करते आणि लवकरच तो गेम आम्ही प्ले स्टोर वरती रिलीज करणार आहोत. आणि ह्या लॉकडाऊन मध्ये मी पुस्तकं वाचली, एवढ्यातच मी आता आर के नारायण यांचं द गाईड हे पुस्तक वाचलं. त्याच्यानंतर मी थोडेसे पिक्चर सुद्धा बघितले. पण मग लॉकडाऊन मध्ये बोर होण्यासारखं असं काही झालं नाही, थोडासा अभ्यास पण केला, त्याच्यानंतर गेम डेव्हलपमेंट शिकले. मग हे सगळं केल्यानंतर बोर व्हायचं काही कारण नाही. मला शेवटचा तुला प्रश्न की आमच्या मराठी मुलांच्या मराठी शाळेमध्ये शिकणारी जी मुलं आहेत, तुझे ज्ञान मिळवले आहे, थोडस तुझा अनुभव त्यांच्याशी शेअर करशील की नेमकं काय, म्हणजे जी भीती असते सगळ्याच बाबींची किंवा मग बघण्याचा दृष्टिकोन हा बदलण्यासाठी तुझा ऍटिट्यूड तू थोडस सांग. मला माझा अनुभव शेअर करायला फार आवडेल. मी जेव्हा नवल्याडी शाळेत होते तेव्हा मला पहिल्यापासूनच प्रेझेंटेशन वगैरे बनवायला खूप आवडायचं. आणि मी माझ्या शाळेत जे शिक्षक होते, माझ्या शेळके मॅडम, त्याच्यानंतर धादवड सर, त्याच्यानंतर आहेर सर, पांडे मॅडम, दहाळे मॅडम, असे भरपूर शिक्षक होते. तर मी माझं प्रेझेंटेशन माझ्या लॅपटॉप वरती बनवायचे. आणि मी एक दिवस आहेर सरांना सांगितलं की सर मी प्रेझेंटेशन बनवते, तेव्हा मी पहिलीला होते. आहेर सरांच्या वर्गात प्रोजेक्टर होता, तर त्यांनी मला असं प्रेरित केलं की मी प्रेझेंटेशन बनवलं की मी शाळेत घेऊन जायचे आणि सर प्रत्येक वर्गाला बोलवून माझं प्रेझेंटेशन तिथं दाखवायचे, मी त्या प्रेझेंटेशन बद्दल सांगायचे. आणि असल्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढत गेला, मुलांसमोर बोलण्याचा कॉन्फिडन्स होता तो माझा वाढत गेला. आणि त्या शिक्षकांनी मला खूप सहकार्य केलं, अजूनही करतात. आणि एकदा काय झालं, मी कविता लिहिली होती आणि मला मॅडमनी असं सांगितलं की परिपाठात तू सर्वांसमोर बोलून दाखवते. पण मला आधी शाळेत जायला भीती वाटायची आणि तेव्हा मला जेव्हा पुढं पाठवलं तेव्हा मला खूप भीती वाटली. आणि तेव्हा आमचे जे मुख्याध्यापक होते धादबड सर, त्यांनी स्वतः माईक धरला आणि मला कॉन्फिडन्स दिला आणि मग मी कविता म्हटले आणि तिथून पुढे मग माझा कॉन्फिडन्स अजूनही आहे. मित्रांनो, नक्कीच आपण जर पाहिलं की गाथा जी आहे, काथानं तिच्या वयाच्या मनानं प्रचंड असं ज्ञान मिळवलेलं आहे. खर तर हा जो काही व्हिडिओ होता, हा व्हिडिओ आपल्या मराठी मीडियम मध्ये शिकणाऱ्या सर्व लेकरांसाठी, पालकांसाठी एक प्रेरणादायी असणार आहे. आणि म्हणूनच हा छोटासा प्रयत्न गाथाच्या रूपाने तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला व्हिडिओ हा जर आवडला तर गाथाच्या आणखी आपण मुलाखत घेणार आहोत. तिने जे काही ज्ञान मिळवलं, तिचं जे काही फ्लुएंट इंग्लिश आहे, जी कमांड आहे, ही कमांड ती कशा प्रकारची, एवढंच नाही तर ती आपल्या मैत्रिणींना देखील इंग्लिश इंग्रजी विषय समजवून सांगते, इंग्रजी शिकवते आणि त्यातून स्वतःच पण ज्ञान हे करण्याचा प्रयत्न करते आणि इतरांना पण देत असते. एक सामाजिक जी काही जाणीव आहे, जी भावना आहे, ही आई वडिलांकडून आणि परिसरातून तिला मिळाल्याचे ती सांगते. खर तर गाथाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तिच्या पुढच्या आयुष्यासाठी, तिच्या करिअरसाठी आपण तिला सदिच्छा देऊया. आपण सर्वांनी वेळ दिला, धन्यवाद. धन्यवाद गाथा.